नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण 1.5 एकरमध्ये बायर कंपनीचं पेनेकॉल मक्का लागवड केलेली आहे। 1.5 एकरमध्ये आपल्याला 4 बाग लागलेले आहे बायर कंपनीच्या। यामध्ये आपण म्हणलं तर पुन्हा ठिबक वरती याची लागवड केलेली आहे। त्यामधील अंतर अर्ध्या फुटाचं किंवा काहीच कमी झालेलं आहे। बेडचं अंतर एवढं म्हणजे 2 फूट आहे। पूर्ण अंतर 4 ते 4.5 फूट येईल। यामध्ये बेडवरती आपण 4 सऱ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे आपलं उत्पन्न 2 पटीने होईल। या पद्धतीत आपण याची लागवड केलेली आहे। यामधला प्लस पॉइंट म्हटलं तर हर एक झाडाला, प्रत्येक झाडाला 2 कंस आहेतच। हे बघू शकता, हर एक झाडाला 2 कंस आहेत।